नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत। आतापर्यंत घडलेल्या घटनांचा वेगवान आढावा आपण घेणार आहोत। बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे मुसळधार पावसात पडलेल्या दरडीची। कोकणात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील कशेडी घाटातील नव्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मोठी दरड कोसळल्याची घटना घडली आहे। दरडीसह मोठ्या प्रमाणात माती आणि दगड रस्त्यावर आल्याने महामार्गावरील वाहतूक तात्पुरती पूर्णपणे बंद करण्यात आली आहे। घटनेनंतर पोलीस, महामार्ग प्रशासन आणि संबंधित यंत्रणांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव आणि रस्ता साफसफाईचं काम सुरू केलंय। सुरक्षेच्या दृष्टीने दोन्ही बाजूंची वाहतूक थांबवण्यात आली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात। सततच्या पावसामुळे डोंगरकडांवरून दरड कोसळण्याचा धोका वाढला असून प्रशासनाने नागरिकांना आणि प्रवाशांना अत्यावश्यक कामाशिवाय घाटमार्गावरील प्रवास टाळण्याचं आवाहन केलंय। पावसाचा जोर कायम असल्याने परिस्थितीवर प्रशासनाकडून लक्ष ठेवलं जात आहे। देवगड इथं बीएलओ प्रशिक्षणादरम्यान कणकवलीचे प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी कर्मचाऱ्यांविषयी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी समन्वय समिती सिंधुदुर्गच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्गातील तब्बल 26 कर्मचारी संघटना एकवटल्या। या आंदोलनाची दखल घेत पालकमंत्री नितेश राणे यांनी समन्वय समितीच्या शिष्टमंडळाशी कणकवली इथं सविस्तर चर्चा केली। सकारात्मक तोडगा निघाल्याने आंदोलन स्थगित करण्याची घोषणा करण्यात आली। बैठकीत पालकमंत्री नितेश राणे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की कर्मचाऱ्यांचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात थारा नाही, अशा अधिकाऱ्यांची लवकरच उचलबांगडी होईल, हा माझा शब्द आहे। पुढे ते म्हणाले, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कर्मचारी आणि जनता हे माझं कुटुंब आहे। कर्मचाऱ्यांच्या सन्मानाशी कोणतीही तडजोड केली जाणार नाही। उद्धटपणे वागणाऱ्या अधिकाऱ्यांना अजिबात पाठीशी घातलं जाणार नाही। यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष राजन कोरगावकर, राज्य नेते सखाराम सकपाळ, सचिव सत्यवान माळवे, नरसू रेडकर, वामन तर्फे, दिनेश म्हाडगूत, सुहास सावंत, संदीप कदम, राजू वजराटकर, जगदीश गोगटे, जयेंद्र चव्हाण, सचिन मदने, संदीप मिराशी, निकिता ठाकूर, सोमनाथ शेंगाळे, लक्ष्मण वळवी, सुशांत मरगस, निलेश ठाकूर, टोनी म्हापसेकर, हनुमंत वाळके, सुभाष गावकर आदी पदाधिकारी उपस्थित होते। सिंधुदुर्गामध्ये गेल्या 2 दिवस मुसळधार पाऊस पडतोय। रविवारपासून मुंबईत देखील पाऊस सुरू आहे। त्यामुळे मुंबईवरून येणारी मंगलोर आणि कोकण कन्या एक्सप्रेस 3 ते 4 तास उशिराने धावते आहे। त्यामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय। याचा आढावा घेतलाय आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी। दोन दिवस मुसळधार पाऊस पडत आहे। याचा फटका कोकण रेल्वेच्या वेळापत्रकावर देखील झाला आहे। आपण कणकवली रेल्वे स्थानक आहोत। कणकवली रेल्वे स्थानकावर आज सकाळी ही जी
मेंगलोर एक्सप्रेस आलेली आहे ती सकाळी 6च्या दरम्यान येते, ती आता 10 वाजले आहेत, म्हणजे तब्बल 4 तास ही गाडी उशिरा धावत आहे. तशाच पद्धतीने कोकण कन्या एक्सप्रेस आहे, ही देखील गाडी उशिरा धावत आहे. एकंदरीत ती गाडी देखील 3 ते 4 तास उशिरा आहे. तशाच पद्धतीने इथे जाणारी जी मांडवी गाडी आहे ती देखील उशिरा नेहमी धावत आहे. दोघांचाही मांडवी आणि कोकणकरचा एकच ट्रॅक असल्यामुळे ते दोन्ही गाड्या ह्या उशिरा धावत असतात. त्यामुळे आपण बघतोय की बहुसंख्य जे आता प्रवासी आहेत ते गाडी उशिरा असल्यामुळे त्रस्त आहेत. एकंदरीत ह्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आपण घेत आहोत. सकाळपासून या जे प्रवासी होते ते इथे लवकर आपण गावी पोहोचणार या दृष्टिकोनातून आले होते, पण आपण बघतोय की खूप उशिरा या गाडी झाल्यामुळे काही प्रवासी त्रस्त झाले आहेत. काही बाहेर गावी जाणारे प्रवासी होते, त्यानंतर काही अन्य ठिकाणी देखील जाणारे होते. काका, तुम्ही उशिरा गाडी झालेली आहे, किती वेळ उशीर झाला गाडी? स्टाफ निश्चितच 4 तास उशीर झाला असं त्यांनी सांगितलेलं आहे. काही अन्य देखील प्रवासी आपल्याला सोबत आपण त्यांना विचारणार आहोत नेमका किती उशीर झाला आहे. मंगलोर गाडी रात्री 11 वाजता सुटली ती. किती वाजता आली कणकवलीमध्ये? आता 11:30ला आहे, 10:30 आली. किती उशीर झाला एकंदरीत? जवळजवळ 12 तास झालेत. गाडीला? मग हो, बाकी काय सांगाल, उशीर झाला गाडीला? होय उशीर झाला खूप. होय गाडीला किती उशीर झाला आहे? कुठली गाडी होती आणि किती उशीर झाला? मँगलोर आता खेडला दरड कोसळलेली ना, सांगत होते. त्यामुळे मग 2-3 तास लेट आहे. 2-3 तास लेट झाली आहे. पाऊस आहे जोरात? हो, पाऊस पण जोरात आहे. निश्चितच पाऊस जोरात असल्यामुळे उशीर झालेला आहे. काही आजोबा किती उशीर झालाय गाडीला? 4 तास झाले. 4 तास झाले. 6:30ला तरी पोचली पाहिजे होती ना. म्हणजे 4 तास झाले, 6ला पोहोचली पाहिजे. काही महिला किती उशीर झालाय गाडीला? एकंदरीत किती उशीर झालाय? 4 तास लेट झाले. कोणती गाडी होती? ही मंगलोर 4 तास. सुपरफास्ट. म्हणजे 4 तास उशिरा गाडी होती, मेंगलोर गाडी होती. आणि आता जे प्रवासी आहेत ते लवकरात लवकर आपल्या घरी जाण्यासाठी पाऊस देखील पडतो आहे, त्यामुळे कोकण रेल्वेचं जे वेळापत्रक आहे ते काहीसं आपण बघतोय की उशिरा झालेलं आहे. 3 ते 4 तास ज्या गाड्या उशिरा धावताना आपल्याला दिसत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण लाईव्ह, कणकवली. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली, आरोस दांडेली, निगुडे, ओटवणे, आंबोली, चौकुळ गावात वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं अनेक ठिकाणी पडझड नुकसानी झाली आहे. यामुळे अनेकांचं मोठं नुकसान झालं असून रविवारी सुट्टी दिवशी देखील महसूल यंत्रणा पंचनामे करण्यासाठी ऑन फील्ड कार्यरत आहे. तहसीलदार श्रीधर पाटील यांनी चौकुळ, सांगेलीसह इतर नुकसानग्रस्त भागाची जातीनिशी पाहणी करत नुकसानग्रस्तांना धीर दिला.
अयोध्या राम मंदिर देणग्यांमध्ये हजारो कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप करत कुडाळमध्ये महाविकास आघाडी कमालीची आक्रमक झालेली पाहायला मिळाली. कुडाळ शहरातील श्रीदेव मारुती मंदिर इथं तालुका महाविकास आघाडीच्या वतीनं रविवारी सायंकाळी 5 वाजता भव्य महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. राम मंदिराच्या नावावर झालेल्या भ्रष्टाचाराचा निषेध करण्यासाठी सर्वपक्षीय कार्यकर्ते स्थानिक मोठ्या संख्येनं गोळा झाले होते. माजी आमदार वैभव नाईक यांनी सत्ताधारी आणि मंदिर प्रशासनावर थेट हल्लाबोल केलाय. 1989 सालापासून देशातील जनतेच्या भावना या राम मंदिराशी जोडल्यात. लोकांनी श्रद्धेनं हजारो कोटी रुपये दिलेत, मात्र लोकांच्या या पवित्र भावनांशी खेळ खेळला गेलाय, असा घणाघात नाईक यांनी केलाय. 1989 पासून राम मंदिराचं आंदोलन सुरू आहे आणि यामध्ये लोकांच्या प्रत्येक हिंदूंच्या यामध्ये श्रद्धा होत्या, प्रत्येक हिंदूंची भावना होती आणि त्यामुळे हजारो कोटी रुपये राम मंदिरासाठी लोकांनी काही लोकांनी आपली प्रॉपर्टी विकून श्रद्धेने पैसे दिले होते आणि या श्रद्धेचा बाजार पहिल्यापासूनच सुरू होता, परंतु तो गेल्या 3-4 महिन्यामध्ये उघड झाला आणि खरं तर ह्यांना जे आरोपी होते, जे चंपतराय जे त्या देवस्थानाचे प्रमुख होते, त्यांच्यावर अजूनही कुठलीही कारवाई केली नाही आणि त्यामुळे खरं तर हिंदूंचा आमच्या सर्वांचा भावनेशी खेळ केलेला आहे आणि त्यासाठी कुडाळातील सर्वपक्षीय आणि महाविकास आघाडीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं होतं. जोपर्यंत ह्या लोकांना शिक्षा होत नाही, त्यातले पैसे कुठे गेलेत हे जोपर्यंत कळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. वीज नसल्यानं 2 दिवस दोडामार्ग अंधारात आहेत. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी भर पावसात आंदोलन छेडलंय. पाहूया. पावसाळा म्हटलं की दोडामार्ग तालुका वीज वितरणचा भोंगळ कारभार नेहमी चव्हाट्यावर येतो. गेले 3 दिवस आज झाले मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत आणि विद्युत वाहिन्या आहेत ह्या पूर्णपणे तुटून पडलेल्या आहेत. त्यामुळे वीज वितरणचा भोंगळ कारभार याला दोडामार्ग नागरिक किंवा पूर्ण दोडामार्ग तालुक्यातील जनता ही त्रस्त झालेली आहे आणि आज या ठिकाणी थेट पावसात भिजत आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस व पूर्ण दोडामार्गची जनता या ठिकाणी आज थेट पावसात भिजत या ठिकाणी आंदोलन करते. आपल्या पाठीमागे दिसत आहेत प्रवीण गवस आहेत. नेमकं काय वीज वितरणचा कारभार आहे? वीज वितरणकडून माहिती घेतल्यानंतर समजते की त्यांनी 75% कामे पूर्ण केलेली आहेत. नक्की 75% कामे कोणासाठी पूर्ण केलेली? अधिकाऱ्यांनी दिलेला निधी हा घशात घातलेला आहे असा माझा आरोप आहे. निश्चित स्वरूपामध्ये आज आपण या ठिकाणी पाहत आहे की दोडामार्ग तालुक्यामध्ये गेले 3-4 दिवस सतत वीज पुरवठा खंडित होत आहे आणि पूर्ण दोडामार्ग तालुका हा काळोखात आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, विद्यार्थी वर्गाचं नुकसान झालेलं आहे. या सगळ्यामुळे जनता त्रस्त झालेली आहे. त्यामुळे जनतेसाठी आम्ही आज या ठिकाणी पावसात भिजून आंदोलन करायचं. कारण प्रत्येक वेळी आपण त्यांच्या कॅबिनमध्ये बैठका होतात, पण बैठकामधून निष्पन्न काय होत नाही. दिलेला निधी हा पावसाच्या पाण्यात वाहून गेलेला आहे असा माझा थेट आरोप त्यांच्यावर आहे. परिस्थितीमध्ये तात्काळ त्या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी जी यंत्रणा लागते ती त्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवा अशी वेळोवेळी मागणी केलेली होती, परंतु आत्तापर्यंत त्यांनी अशी यंत्रणा कुठेही उपलब्ध करून ठेवलेली नाही. ग्रामीण भागात तर पूर्णपणे आज लाईट नाही. शहरामध्ये तर 3 दिवस आज लाईटीचा खेळखंडोबा होता. व्यापारी त्रस्त झालेले आहेत. त्या व्यापाऱ्यांना सुद्धा या वीज वितरणने त्यांच्या झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई देण्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांच्याकडे मागणी करत आहोत. इथले तहसीलदार म्हणा किंवा प्रशासन म्हणा, आपत्ती व्यवस्थापन संदर्भात त्यांनी कोणतं नियोजन केलं या संदर्भात आपल्याला काय माहिती आहे का? आपत्ती व्यवस्थापनाची बैठकच झाली नाही तर त्या नियोजनाचा प्रश्नच येत नाही. संबंधित विभाग असतील, PWD असेल, MSCB असेल, या संबंधित विभागांना योग्य त्या सूचना देणं आणि त्यांच्याकडून योग्य ती कारवाई करून घेणं ही या प्रशासनाची जबाबदारी होती, पण त्यांनी ती पूर्ण नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे. आपण थेट आज दोडामार्ग वीज वितरणचं जे कार्यालय आहे या ठिकाणी आज आपण आहे. या ठिकाणी संतप्त झालेल्या नागरिकांनी कर्मचाऱ्यांना थेट बाहेर काढलेलं आहे. जोपर्यंत वीज वितरणचा लाईटचा जोपर्यंत तोडगा निघत नाही तोपर्यंत तुम्ही थेट ऑफिसमध्ये बसायचं नाही असा थेट संतप्त या नागरिकांनी या ठिकाणी मोठा
हे घेतलेलं आहे. गौरवजी काय सांगाल, आज आपण या ठिकाणी ऑफिसमध्ये थेट घुसून या कर्मचाऱ्यांना बाहेर काढलेला आहे, काय सांगाल? साहेब, आज 5 दिवस आले दोडामार्ग तालुक्या पूर्ण अंधारामध्ये ठेवलेला आहे. एका व्यक्तीचा विषय नाही, हा पूर्ण दोडामार्ग तालुक्याचा विषय आहे. आज 5-5 मिनिटाला लाईट जातो म्हणतायत आणि 3-4 दिवस लाईट नाही आहे. आज विद्यार्थ्यांचा एज्युकेशनचा प्रॉब्लेम आहे, सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रॉब्लेम आहे. मे महिन्यामध्ये काय करत होते आणि हा दोडामार्ग तालुक्याचा विषय आजचा विषय नाही आहे. हा दोडामार्ग तालुक्याचा 10 ते 15 वर्ष विषय चालू आहे. मग पालकमंत्र्यांनी थोडंफार लक्ष द्यायला पाहिजे की नाही? पालकमंत्री सावंतवाडीपर्यंत येऊन जात आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतात, दोडामार्ग तालुक्याचा विषय का घेत नाही आहे? अजून नाही आहे. हा वीजचा प्रॉब्लेम हा महत्त्वाचा विषय वाटत नाही का त्यांना? खूप त्रासलेला आहे. आणि हे ना इथं MSCBचं पळकटूपणा चालू आहे. आज अधिकारी एक पण आलेला नाही आहे. पक्षाचे ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय गवस आहेत. गवसजी काय सांगाल, या ठिकाणी आज आपण थेट कर्मचाऱ्यांना बाहेर काढले, काय सांगाल? आपण बघितलं गेले वर्षभर किंवा गेली 2 वर्ष ह्या सातत्याने वीज काम केलेलं आहे. वीज जे पावसाळ्यापूर्वी काम करणं गरजेचं असतं, ज्या ठिकाणी आवश्यक त्या ठिकाणी काम केलेलं नाही. आणि जर काम केलं असेल तर कोट्याधी रुपयाचे निविदा मंजूर करून त्यांनी कोट्याधी रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. माझा स्पष्ट आरोप आहे. जर झालं असतं तर आज वीज व्यापाऱ्यांचं नुकसान होतं, विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, ग्राहकांचं नुकसान होतं. अनेक वीज उपकरणं ही निकामी झालेली आहे आणि त्यांनी या वीज ग्राहकांच्या साठी सातत्याने आंदोलन केलं पाहिजे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज जे आंदोलन उभारलेलं आहे त्या आंदोलनाला माझा संपूर्णपणे पाठिंबा आहे. गेली 5 दिवस झाले लोक सगळे अंधार आहेत, लोक आंदोलन करतात. काही चुकीचं नाही, कारण लोकांची उग्र भावना आहे आणि जे काही अडचणी दोडामार्गमध्ये आहेत, शासनाने आतापर्यंत या विभागामध्ये कोट्यवधीची निधी दिलेला आहे, तरी पण खालचे अधिकारी ती गोष्ट इम्प्लिमेंट करत नाही, खालीपर्यंत व्यवस्थित होत नाही. नक्कीच आपण अधिकाऱ्यांना याचा जाब विचारूया. आदरणीय इकडचे स्थानिक आमदार म्हणा किंवा पालकमंत्री साहेबांना नक्कीच आम्ही हा विषय जाऊन आता सर्व पक्षीय मिळून आम्ही साहेबांना सांगणार आहोत, कारण शासनाची कोट्यवधी निधी येते इकडे, पण खालचे अधिकारी ते व्यवस्थित इम्प्लिमेंट करत नसल्यामुळे हा प्रश्न निर्माण होतोय. गेली 5 दिवस या ठिकाणी एकही कर्मचारी या ठिकाणी फिरून गावागावामध्ये फिरकलेला नाही आणि बघत पण नाही. या ठिकाणी मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली आहे, म्हणून हा लोकांचा उद्रेक पाहायला मिळतो. या ठिकाणी 4 दिवस झाले आम्ही त्यांना सकाळपासून आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण अजूनपर्यंत ते वायरमॅन पोचलेला नाही. आणि 4 दिवस झाले आम्हाला पाणी नाही, मोटर चालू होत नाही. म्हणून माझी एवढीच एक अपेक्षा आहे की मणेरी धनगरवाडीमध्ये आणि आमच्या धनगरवाडीलाच जास्त प्रॉब्लेम आहे. म्हणून मी काय म्हणतो, आमची जी मणेरी आहे ती एवढी मोठी वाडी आहे आणि एवढा मोठा गाव आहे, तिथे एक वायरमॅनने होऊ शकत नाही, तिथे 2 वायरमॅन कंपल्सरी द्यायलाच पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे महावितरणला. ग्रामीण भागातील ज्या काही शासकीय यंत्रणा ज्या काम करतात, म्हणजे ग्रामसेवक म्हणा, तलाठी म्हणा, बँका म्हणा, पोस्ट ऑफिस म्हणा, यासुद्धा खंडित होत आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील संपूर्ण जनतेला किंवा दुर्गम भागातील जे गाव आहेत त्या जनतेला पूर्णपणे त्रास सहन करावा लागतो. गेले 5 दिवस आमच्याकडे कंटिन्यू लाईट नाही आहे, याचा आम्हाला खूप त्रास होतो. कारण आमचं बाजारात दुकान पण आहे, दुकानात पण आम्हाला राहायला त्रास होतो. त्याचा आम्हाला माहिती नाही आहे. कर्मचारी झाडं वगैरे काय हे करायचं, असे 2 वर्ष झाली यांचा असंच कंटिन्यू चालू आहे. आणि ह्याचा त्यांनी पुरेपूर ह्यांचा काय तर बंदोबस्त करून आम्हाला लाईटीचं सुरळीत काय ते हे करून द्यायचा. दुसरी गोष्ट, 5 दिवस लाईट नाही आहे, जनतेचे हाल अपेष्टा होतात. लहान मुलं आहेत, लहान बाळं आहेत, त्यांना लाईट नसल्यामुळे त्रास उद्भवतो. त्याचबरोबर दुकान आहे आमची बाजारपेठेमध्ये, आमचं नुकसान भरपाई आता कोण देणार आहे? या दुकानामुळे लाईट नसल्यामुळे आमची नुकसान भरपाई या 5 दिवसाची कोण देणार आहे? जोपर्यंत या वीज वितरणचा तोडगा निघत नाही, जोपर्यंत दोडामार्ग तालुका अंधारात आहे, तो पूर्णपणे प्रकाशित होत नाही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन थेट चालूच राहणार आहे. कोकण साथ लाईव्हसाठी लव परब, दोडामार्ग. या बातम्यांसह या बुलेटिनमध्ये इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्ह.